आईच्या जागेवर अनुकंपा तत्वावर सफाई कर्मचाऱ्याची नोकरी मिळवण्यासाठी एका युवकाचा लढा सुरू आहे. नगर परिषदेपासून थेट मंत्रालयापर्यंतचे उंबरठे या तरुणानं झिजवले, पण शासन निर्णयाचे वेगवेगळे दाखले देत या युवकाला टोलवाटोलवी केली जाते. नरेंद्र गायकवाड हा तरुण सफाई कर्मचाऱ्याच्या नोकरीसाठी पाठपुरावा करतोय. नरेंद्रची आई नांदेड जिल्ह्यातल्या लोहा नगर परिषदेत सफाई कर्मचारी होती. कामावर असताना त्यांचं अपघाती निधन झालं, त्यामुळे अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी म्हणून नरेंद्रचा 2014 पासून पाठपुरावा सुरू आहे. लोहा नगर परिषद, नगरपालिका प्रशासन विभाग नांदेडपासून ते थेट नगरविकास विभाग, मंत्रालय आणि मंत्र्यांपर्यंत नरेंद्रनं पाठपुरावा केला. मात्र प्रस्ताव पाठवलाय, वरच्या कार्यालयाकडून उत्तर आलं नाही अशी कारणं देत त्याची टोलवाटोलवी सुरू आहे. नोकरीसाठी मंत्रालयातही धाव घेतली, पण तिथेही त्याला कुणी दाद दिली नाही. आज जवळपास 3 वर्ष झालीत मी पाठपुरावा करत आहे. मला सफाई कामगार म्हणून कामावर घ्यावे. माझं बी ए ग्रॅज्युएशन प्लस आय टी आय पास आहे मी, तरी पण मला हे शासन घेत नाही. नगरपालिकेला मी प्रस्ताव पाठवला, नगरपालिका म्हणते मी समोर पाठवले, समोर जिल्हाधिकाऱ्याला पण प्रस्ताव पाठवला, जिल्हाधिकाऱ्यानं कलेक्टर मंत्रालयात पाठवला, पण मंत्रालयात गेल्यानंतर मंत्रालयामध्ये आम्ही तुमच्या ऑफिसला कळवू, तरी पण आम्हाला ह्याचं काही प्रश्नाचं उत्तर आले नाही. अखेर नरेंद्रनं झी हेल्पलाईनची मदत घेतली. झी हेल्पलाईनच्या टीमनं नरेंद्रची भेट घेतली, नरेंद्रकडील सर्व कागदपत्रांची पाहणी केली. त्याला सोबत घेऊन लोहा नगर परिषदेचं कार्यालय गाठलं, आस्थापना प्रमुखांशी चर्चा केली. सफाई कर्मचाऱ्यांबाबत 9 एप्रिल 2010 रोजी नगर प्रशासन संचालनालयानं शासन आदेश काढला होता. त्यात लाड समितीच्या शिफारशीनुसार सफाई कर्मचाऱ्यांच्या जागी अनुकंपा तत्वावर वारसांना नोकरीत सामावून घेऊ नये असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाचा दाखला देत नरेंद्रला कामावर रुजू करून घेतलं जात नव्हतं. यावर झी हेल्पलाईनच्या टीमनं आस्थापना प्रमुखांपुढे सफाई कर्मचाऱ्यांसंदर्भात शासनानं 2014-15 साली काढलेला नवा प्रस्ताव सादर केला. त्या अन्वये पद तात्काळ भरण्याची कारवाई नियुक्त पदाधिकाऱ्यांनी करावी अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र या संदर्भात कोणतेही निर्देश आले नसल्याचं आस्थापना विभाग प्रमुखांनी झी हेल्पलाईनला सांगितलं. प्रशासनाला आम्ही पाठवून दिलं की बा मार्गदर्शन मागवलं की याच्यावर काय करता येते. त्यांचा 2001 असा एक शुद्धीपत्रक आहे की आपले पद हे 2001 विशेष बाब म्हणून कायम केलेले हे व्यपगत होतील आणि ह्यांचं भविष्यामध्ये पुढं भरता येणार नाहीत असं शुद्धीपत्रक असल्यामुळं आम्हाला अडचण आली. त्याच्यामुळं आम्ही माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त संचालक यांना प्रस्ताव पाठवला आणि त्यांनी त्या काही आज आपण उत्तर दिलं नाही. 22-3-2016 पाठवलेलं आहे, मार्गदर्शन मागवलेलं आहे. कामावर असताना चौथराबाई गायकवाड यांचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्यांच्या मुलाला विशेष बाब म्हणून वारसा हक्कानं नोकरीत सामावून घ्यावं असे आदेश सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिले होते. मात्र तरीही नरेंद्रला नोकरीत सामावून घेतलं जात नाही, त्यामुळे नगरविकास विभागानं तात्काळ या प्रकरणी लक्ष घालणं गरजेचं आहे. नांदेडहून सतीश मोहितेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई.